राष्ट्रवादी काँग्रेस व आरपीआयच्या उमेदवार सौ योगिता परब, तुळस पंचायत समितीच्या उमेदवार सौ सुचिता वजराटकर आणि मातोंड पंचायत समितीचे उमेदवार श्री शंकर घारे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, शिवसेनेचे नेते, माजी पालकमंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, या मंडळाचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पप्पू परबजी, सन्मान्य यशवंत परब, उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप पेडणेकर, सुधीर जानकीजी, मंचावर उपस्थित असलेले पाचही गावाचे सन्मान्य सरपंच, उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्र, आज आपल्या तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आमच्या धनुष्यबाण आणि कमळ चिन्हाचे आमचे तीनही उमेदवार, म्हणजे दोन धनुष्यबाणवर उभे आहेत आणि एक कमळ चिन्हावर उभा आहे, त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सर्वजण आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आमच्या या तुळस मतदारसंघाचे आपण सगळे शुद्ध मतदार आहात आणि महायुती म्हणून आमचे हे तीनही उमेदवार जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समितीचे, ज्यांना आपण येणाऱ्या 7 तारखेला आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. बांधवांनो, माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी या निवडणुकीमध्ये असलेली परिस्थिती आपल्याला सांगितलेली आहे. आज आम्ही सगळेजण महायुती म्हणून, एक ताकद म्हणून आदरणीय खासदार राणे साहेबांच्या नेतृत्वात ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढवतो. राणे साहेबांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र बसून या जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या भविष्यासाठी आपण हे महायुतीचे सगळे पक्ष एकत्र आलो पाहिजे, जनतेचं भविष्य घडवण्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे, हा विचार आमच्या समोर मांडला आणि आम्ही सगळेजण या 50 आणि 100 मतदारसंघामध्ये, म्हणजे 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती मतदारसंघामध्ये आज आम्ही एक ताकदीने पूर्ण जिल्हा पिंजून काढतोय. पूर्ण जिल्हा पिंजून काढतो. ह्याच्या मागचा आमचा स्वार्थ काय? आम्ही काय इकडे येऊन आपल्या सगळ्यांची या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून पुढची 5 वर्ष हे अतिशय जे महत्वाचं सत्ता केंद्र असतं, त्या माध्यमातून आपल्या ह्या तुळस मध्ये असलेली 6 गावांचे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. तुम्ही एक विचार करायला पाहिजे मतदार म्हणून, की आज महायुती म्हणून आमची ताकद तुम्ही बघा. ज्या पक्षाचे पंतप्रधान आज देशाचं नेतृत्व करतायत, ज्या पक्षाचे मुख्यमंत्री आज महाराष्ट्राचे नेतृत्व करतायत आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब नेतृत्व करतायत, म्हणजे सत्तेमध्ये बसलेले 100% लोक आज या व्यासपीठावर तुमच्या समोर उपस्थित आहेत. आम्ही आज एकत्र येण्याचं कारणच एवढं होतं की आमचा स्वार्थ, आमचे हेवेदावे सगळे बाजूला ठेवून ही निवडणूक जनतेसाठी महत्वाची आहे, जनतेच्या विकासासाठी महत्वाची आहे. या तुळस या विभागामध्ये
आम्हाला पुढची 5 वर्ष या सत्तेच्या माध्यमातून ज्याचा उल्लेख आमच्या केसरकर साहेबांनी केला, ज्याचा उल्लेख आमच्या मनीषजींनी केला, ह्या 5 वर्षामध्ये सत्तेच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. म्हणून उमेदवार उभे खरं म्हटलं तर आता मी 7 तारखेपर्यंत जिल्ह्याच्या पालकमंत्री कमी पण तंटामुक्त अध्यक्ष जास्त झाले. सतत या सगळ्या मतदारसंघामध्ये आमच्याच पक्षातले काही उमेदवार, काही कार्यकर्ते पक्षाने दिलेला आदेश, राणे साहेबांनी ठेवलेला विचार याच्या विरोधात जाऊन काही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करताय. आता महायुती झाल्यानंतर काही ऍडजस्टमेंट, काही इकडे तिकडे गोष्टी होतात. आता लोकसभेमध्ये आम्ही ठरवलं की भारतीय जनता पक्ष म्हणून सन्मान्य राणे साहेबांनी लोकसभा लढवावी. नव्हते का इच्छुक अन्य लोक, शिवसेनेचे काही होते इच्छुक. पण एकदा राणे साहेबांचं नाव जाहीर झाल्यानंतर, एनडीए म्हणून आम्ही एकत्र आल्यानंतर केसरकर साहेब आणि सगळे लोक अतिशय प्रामाणिक पद्धतीने दिवस रात्र एक करून यांनी हा मतदारसंघ पिंजून काढला आणि सन्मान्य राणे साहेबांना मोठ्या फरकाने खासदार निवडून दिलं. ही त्या महायुतीच्या आणि या सगळ्या नेत्या मंडळीची. आम्ही नाही विचार केला, तेव्हा शिवसेनेने नाही विचार केला की असं कसं आमच्याकडे आमदार खासदारकीची सीट आहे, आम्ही कशाला देतोय भारतीय जनता पक्षाकडे. पाणी घ्या पाहिजे, कशाला देतोय भारतीय जनता पक्षाकडे. मग विधानसभेच्या निवडणुका लागल्या. बघा 3 मतदारसंघ आपल्या सिंधुदुर्गामध्ये. मला नाही ना द्या, हे बाबा हे खूप आहे ना द्या, सगळं मला पाचतात. 3 मतदारसंघ विधानसभेच्या या सिंधुदुर्गामध्ये आहे. 3 मध्ये 2 शिवसेनेने लढवतात, 1 भारतीय जनता पक्ष म्हणून कणकवली लढवतोय. तक्रार केली, काय बोललो. लोकसभेमध्ये ज्या अर्थी भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून सन्मान्य राणेसाहेब निवडून गेले, विधानसभेमध्ये 2 शिवसेनेला आमदार दिले, 1 कणकवली मतदारसंघ म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून ती लढवली. सगळं एकत्र एक संघ पद्धतीने काम केला, खांद्याला काम केलं, तक्रार केली नाही. पक्षाच्या नेतृत्वाने दिलेला आदेश आणि भारतीय जनता पक्ष म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांच्या समोर, आमच्या समोर ध्येय स्पष्ट आहे. पहिला राष्ट्र, पक्ष आणि मग मी, हेच तर आपलं ब्रीद वाक्य आहे. मग प्रत्येक जण जेव्हा पक्षाने घेतलेला निर्णय, आपल्या सिंधुदुर्ग महाराष्ट्र राष्ट्रासाठी हितासाठी घेतलेला निर्णय, हिंदुत्वासाठी घेतलेला निर्णय, आपण त्याला विरोध का केला, का कसं करू शकतो, हा प्रश्न एक दुसऱ्याला तुम्ही विचार. ऐकत असतील आमचे काही ज्यांनी विरोधात फॉर्म अपक्षाचा भरला, ऐकत असतील, काही सहकार्य आले असतील, तरी आम्हाला माहिती आहे. तुम्ही त्यांना जाऊन आमचा संदेश सांगा. शेवटी हे जे काय आपण करतोय त्याला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची बदनामी आपली होते, एक लक्षात ठेवा. एकदा सन्मान्य राणे साहेबांनी दिलेला शब्द, जो शब्द मोडणारा कार्यकर्ता आहे ना, त्याला 9 तारखेनंतर आमचा सामना करायला लागेल, हे लक्षात ठेवून ही निवडणूक लढली आहे. आमचा सामना करायचा. साहेबांचा शब्द पाळला तोडणारा आमच्यासाठी काय, आम्ही काय नीट त्याला काही ठेवत नाही, हे लक्षात ठेवा. लक्षात ठेवा. सगळं काय एकदम शांत पद्धतीने करणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही. राणे साहेब आमच्यासाठी दैवत आहे. साहेबांनी एकदा उमेदवार निवडला, विचारपूर्वक आम्ही सगळेजण एकत्र बसलो. केसरकर साहेब होते, निलेश साहेब होते, आमचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष होते. आम्ही सगळ्यांनी अधिकार दिला, राणे साहेब तुम्ही 2 उमेदवार द्याल, तो आम्हाला मान्य आहे. विचारपूर्वक राणे साहेबांनी 1990 पासून या जिल्ह्यामध्ये राजकारण, समाजकारण केलंय. प्रत्येक मतदारसंघ, प्रत्येक गावाला अतिशय जवळून ओळखणारे सन्मान्य राणे साहेब आहे. 90 पासून इथे कार्यरत. मग एवढ्या वर्ष काम केल्यानंतर एका कुटुंब प्रमुख म्हणून अगर आम्ही त्यांना अधिकार दिले, मग त्यांचा निर्णय तोडण्याचा अधिकार कोणाला आम्ही दिलाच नाही. आम्ही सहन करणार नाही. मलाही बघून दे कोण येतं 9 तारखेच्या नंतर. घेऊन आलो इथे जिल्हाध्यक्षाला बरोबर.
त्यांनाही कळून दे आपल्या पक्षामध्ये याच्या विरोधात भूमिका घेणारे, आमच्या कमळ आणि धनुष्यबाणच्या विरोधात भूमिका घेणाऱ्यांना 10 तारीख उजाडेल हे लक्षात ठेवून हे पुढचे 2 दिवस काम करा. आम्ही तुम्हाला 10 तारीख उजाडणार आहे, आम्ही कुठेही जाणार नाही. 10 तारखेच्या सकाळी पण नितेश राणे पालकमंत्री असेल हे लक्षात ठेवून जरा 2-3 दिवस वळवळ करा. वळवळ करा. आमच्यासाठी तुम्ही दुश्मन नाही, पण शेवटी महायुतीचा निर्णय घेतल्यानंतर ना आमच्यासाठी पण अडचण आहे. माझ्यासाठी, मनीषजींसाठी, प्रभाकरजींसाठी, केसरकर साहेब असंचे कार्यकर्ते आहे, नाही सांभाळू शकतो सगळ्यांना. अडचण झाली आम्हाला. महायुती करण्याचा निर्णय वरतून दिला, आम्ही केला. आता त्याच्यानंतर अगर पक्षाच्या विरोधात अगर आपण भूमिका घेत असाल तर मग आम्ही तर काय सहन करणार नाही. आणि मग आम्हालाही बघून द्या. आता एवढे सगळे आमचे उमेदवार, काही बिनविरोध 25 उमेदवार बिनविरोध निवडून आले. काही काय आमच्या पंचायत समित्या ते निवडून, म्हणजे आमचे सभापती बसलेच जमा आहे. देवगडमध्ये तर आमचे 6 पंचायत समिती निवडून आले. फक्त 2ची गरज आहे. आमचा सभापती असाच बसतो, काहीच आमच्या गरज नाही. जिल्हा परिषदमध्ये 7 आमचे निवडून आले. पुढचे जिल्हा परिषदेमध्ये सत्ता ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचीच असणार, त्याच्यामध्ये काही बदलणार नाही. मग कशाला पाहिजे आपलं एक पवित्र जो मतदान आहे ते कशाला कुठल्या अपक्षाला देऊन आपण खराब करायचं, याचा विचार तुम्ही मतदार म्हणून. ज्या पक्षाची सत्ता देशात आणि राज्यात आहे, आम्ही देशाची आणि राज्याची सत्ता अगर आम्ही एकत्र पद्धतीने अगर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करतोय, मग अशा पद्धतीची मस्ती का करायची हा विचार तुम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि करा. उद्या त्यांना मतदान केलं, जिंकून तर ते येणारच नाही. जिंकणार आमचेच सगळे धनुष्यबाण आणि कमळवाले, पण त्याच्यानंतर संबंध खराब होणार नाही का? वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षासाठी प्रामाणिक केलेले काम करणारे काही कार्यकर्ते तुम्ही अचानक अगर कुठल्या चुकीचा निर्णय घेऊन पक्षावर असलेली निष्ठा, दाखवलेला प्रेम या 15 दिवसाच्या निवडणुकीसाठी अगर तुम्ही खराब करत असाल तर ह्याबद्दल तुम्ही खरंच विचार करायला. आणि आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही बसलोय इथे. बघा, राज्य सरकार म्हणून चांगला निर्णय घेतला की नाही. 5 स्वीकृत सदस्य जिल्हा परिषदला पाठवू शकतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये पण स्वीकृत सदस्य म्हणून त्यांना पाठवू शकतो. असा चांगला निर्णय आमच्या महायुतीच्या सरकारने घेतलेला. म्हणजे कोणालाही नाराज करायचं नाही, कोणालाही वंचित ठेवायचं नाही, असा चांगला निर्णय अगर आमच्या महायुतीच्या सरकारने घेतला असेल तर मग प्रत्येकाने विचार करून ह्या निवडणुकीकडे पाहिलं. निवडणुकीमध्ये लढणं सोपं आहे. आता काही लोक ग्रामपंचायतीच्या वेळेस काही गाव विकास पॅनल कधी कधी तयार करतात. मग तावातावानी तेव्हा गाव विकास पॅनल तयार करतात. मग 1-2 वर्षानंतर कळतं काही निधी आणायची कुठून, कोणाकडे जायचं, निवेदन कोणाला द्यायचं. मग आमच्याकडे शोधत येतात. बघा ना, जरा प्रवेश करू शकतो का, बघा विचारा ना, नितेश राणेंचा टाइम आहे का. मग तेव्हा अगर अशा मागण्या विनवण्या करण्यापेक्षा आताच सुरळीत करून एकतर्फी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे उमेदवार येणाऱ्या 7 तारखेला मतदान करून 9 तारखेला निवडून द्या. आम्ही तुम्हाला विश्वास देतो. या पूर्ण भागाचा विकास करण्याची जबाबदारी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माझी असेल, हा शब्द तुम्हाला मी इथे देऊन जाणार. सरपंच बसलेत मागे 5-5. 1 तारीख तो पण आमचाच आहे असं मनीषजींनी कळवलेलं. तारीख ठरवा मनीषजी, त्याला पण घेऊन टाका, काय हरकत नाही. 5-5 सरपंच आहेत. प्रत्येकाला सांगेन, देव केसरकर साहेबांनी सांगितलं, निवडून गेलेला आहे, लोकांनी निवडलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मतदान तुमच्या गावामध्ये झालेलं आहे. तुम्ही आमच्यासाठी या पुढचे 2-3 दिवस स्वतः तुम्ही उमेदवार म्हणून जसं गावामध्ये फिरलात, स्वतःच्या निवडणुकीसाठी जसं फिरलात, आमच्यासाठी फिरून आमच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराला निवडून आणा. 9 तारखेला कुठल्या गावामध्ये जास्त मतदान असेल त्या गावाला 50 लाखाची निधी मी देईल, हा शब्द तुम्हाला माहिती देऊ. मला आता भांडण सुरू होते ना, स्पर्धा सुरू होईल, पण स्पर्धेतून फायदा का आम्हाला आहे. करा जोरदार काम, आम्हालाही वाढून दे. अहो, तुमच्या जिल्हा बँके अध्यक्षांचं होम पिच आहे ते. थोडं गडबड झाली, कर्ज देणार कोण, हा माणूस रागवला तर आपल्याला भारी पडेल, एक लक्षात घ्या. म्हणजे या सगळ्याचा विचार करून तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला
ताकदीने अगर तुम्ही सगळेजण बाहेर निघालात, त्या तुळस मतदारसंघाची विकासाची जबाबदारी माझी आणि आदरणीय केसरकर साहेबांची आहे. पाहिजे तेवढी निधी आम्ही तुम्हाला देऊ, काही चिंता करू नका. पुढचे 4 वर्ष आहेत. हे निवडणूक झाल्यानंतर 2029 ला जिल्हा विधानसभेची निवडणूक येत आहे. म्हणजे 4 वर्ष ही निवडणूक नाही, छोट्या कुठल्या ग्रामपंचायती लागल्या, म्हणजे 4 वर्ष विकासासाठी पूर्ण आपला मार्ग मोकळा आहे. जे जे वाक्य, जे जे शब्द आमच्या केसरकर साहेबांनी ते काढले, या भागाच्या विकासासाठी, या भागाच्या तरुण तरुणींना रोजगार देण्यासाठी, आमच्या माता भगिनींच्या बचत गटांना योग्य पद्धतीने बाजारपेठ मिळवण्यासाठी जी जी ताकद राज्य सरकार म्हणून तुमच्या मागे उभी करायची आहे, ते सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः उभी करेन. हाही विश्वास आणि शब्द तुम्हाला या निमित्ताने मी देणार. फक्त तुम्ही आमचे सदस्य, आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य निवडून द्या. शेवटी आम्हाला आमचे हात, डोळे आणि अजून आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे. बघा, हे 5-5 सरपंच आहेत. उद्याच्या गावामध्ये मला कुठलाही विकास करायचा असेल पालकमंत्री म्हणून, केसरकर साहेबांना आमदार म्हणून कुठल्याही गावाचा विकास करायचा असेल, कुठल्या गावामध्ये रस्ता द्यायचा असेल, तर आम्हाला आपल्या विचाराचा सरपंच तिथे लागतो की नाही? विरोधी भागाचा सरपंच असेल नाही ऐकणार आमच्या लोक. म्हणून जसं सरपंच आपल्या विचाराचे, बघा आपल्या व्यासपीठावर येऊन बसलंय, तसं उद्या 9 तारखेनंतर आपल्या विचाराच्या जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार असतील, सदस्य तुम्ही निवडून द्याल, तर तुम्हाला पाहिजे तो विकास तुम्हाला अनुभवायला तुमच्या भागामध्ये मिळेल. तुम्हाला फक्त तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्याकडे एक निवेदन फक्त द्यायचं आणि सांगितलं, जा बाबा, तुला आशीर्वाद दिलाय ना, आता तू पालकमंत्र्याकडून निधी घेऊन ये, तेवढंच बोलायचं. बरोबर माझ्याकडे येणार आणि पाहिजे ती निधी त्याच्याकडे पाठवून देईल. हाही शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार. 10 तारखेला जिल्हा नियोजन बैठक मी घेणार आहे. 10 तारखेला आमचे केसरकर साहेब आणि सगळेजण. 9 तारखेला निकाल, 10 तारखेला डीपीडीसीची मीटिंग. एकदा डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये कुठल्या गावाला किती निधी द्यायची असेल हे ठरवण्याचे सगळे अधिकार आमच्याकडे असतात. तुम्ही 9 तारखेला तुमचा आशीर्वाद द्या. परतफेड करण्याची प्रक्रिया 10 तारखेपासूनच आम्ही सुरू करू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. परत एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करेन, हे शेवटी हे तुळस गाव, हे तुळस मतदारसंघ, हे राणे साहेबांवर नेहमी प्रेम करणारा हा मतदारसंघ, विश्वास ठेवणारा. जेव्हा जेव्हा साबोटाई साहेबांनी तुमच्याकडून आशीर्वाद मागितलाय, तेव्हा आपण सगळेजण त्यांच्या बरोबर उभे राहिले. आणि नेमकं बघा, राणे साहेबांचा या 10 तारखेला 75वा वाढदिवस आहे. 75 आपल्या दादांचा 75वा वाढदिवस. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, येणाऱ्या 10 एप्रिलला जेव्हा त्यांचे 75 वर्ष आम्ही साजरा करू, तेव्हा जिल्हा परिषदची सत्ता, दादा आम्ही तुम्हाला आमची तुळस मतदारसंघ देऊन आम्ही तुम्हाला भेट दिलेली आहे, असं उद्गार तुम्ही सगळ्या जणांनी काढलं पाहिजे. यासाठी परत एकदा तुम्हाला विनंती करीन, आमचे जे 3ही उमेदवार आहेत, एक आमच्या जिल्हा परिषदचे उमेदवार उभे आहेत, ते धनुष्यबाणावर आहेत, खालची अजून एक धनुष्यबाण आहे, आणि तिसरा आमचे जे झाले आहेत ते कमळ चिन्हावर आहेत. या तिन्ही उमेदवारांना तुमचा आशीर्वाद द्या, तुमची साथ द्या. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, या भागाचा विकास आम्ही त्यांच्या माध्यमातून करू, हा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.